डॉक्टर, एक विचारू मला सर की सर्दी का होते? आयुर्वेद शास्त्रानुसार 0 ते 16 वर्ष वयोगटातील बालकांमध्ये कफाचं प्राबल्यच खूप जास्त प्रमाणात असतं आणि त्यामुळेच बालकांमध्ये सर्दी खोकल्याची समस्या वारंवार उद्भवत असते. तुमच्या देखील बालकाला वारंवार सर्दी खोकल्याचा त्रास होत असेल तर त्यासाठी हा घरगुती उपाय. यामध्ये प्रामुख्याने 1 टीस्पून सुंठ पावडर आणि 1 टेबलस्पून हनी आपल्याला मिक्स करून सकाळच्या नाश्त्यानंतर त्या बालकाला हे मिश्रण द्यायचं आहे. अशा पद्धतीचं मिश्रण डेली बेसिसवरती दिल्याने त्याच्या शरीरातील जो कफ असतो तो संडासाच्या रस्त्यावाटे निघून जातो आणि त्याचबरोबर या प्रयोगाने छातीची इम्युनिटी देखील वाढायला मदत होत असते.